राज्यामध्ये जर आपण आज बघितलं तर एकच चर्चा आहे, ती म्हणजे क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम. आणि ह्या पिक्चरने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणीच बघते, म्हणजे 1 जानेवारी नंतर आज 3 आठवडे झाले तरी या पिक्चरची चर्चा आहे. सोशल मीडिया उघडा किंवा कुठेही बघितलं तर हा पिक्चर आपल्याला दिसतोय, हे कलाकार आपल्याला दिसतात. कारण हे कलाकार आपल्या जवळचे आहेत, कुठल्या तरी सिरियलच्या माध्यमातून, कुठल्या तरी सिनेमाच्या माध्यमातून हे आपले झालेले आहेत, आपल्याशी ते एकरूप झालेले आहेत. आणि हीच टीम आज कोकण 7च्या ऑफिसमध्ये आलेली आहे. माझ्यासोबत आहेत या सिनेमाचे दिग्दर्शक हेमंतजी ढोमे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. ते स्वतः अभिनेते पण आहेत, त्याचबरोबर ज्यांना आपण अनेक वर्ष टीव्हीवर पाहतो, सिरियलमध्ये पाहतो, ते सिद्धार्थजी चांदेकर सर पण आपल्यासोबत आहेत. तुमचंही स्वागत. आणि ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो किंवा एक क्रश आहे अनेकांचे असे अमेयजी वाघ सर सुद्धा आपल्यासोबत आहेत. तुमचंही मी सर्वप्रथम स्वागत करतो. ते आमचेही क्रश आहे. ते नको होतं मला. निश्चितच कोकणात तुम्ही आलाय आणि आम्ही रील बघितलं तुमचं दोघांचं त्या दिवशी की कोकणात आल्यानंतर मस्ती करायची आहे, मासे खायचे आहेत. आज तर खरं रविवार आहे, तुम्ही खाल्लेही असतील, इथला अनुभव सुद्धा घेतला असेल. आज तुम्ही सगळ्या आमच्या कोकणातल्या थिएटर्सना भेट दिली, तिथल्या लोकांना तुम्ही भेटला. पिक्चर तुम्ही जे केलंय त्याला जे यश मिळतंय ते तुमच्या समोर आहे आणि खूप एक अभिमानाची गोष्ट आहे मराठी माणसासाठी खरं तर. कारण एकीकडे मराठी शाळा बंद होत आहेत आणि मराठी भाषेचं पण महत्त्व कुठेतरी कमी होतंय असं म्हटलं तर ते वावगं नाही ठरणार. आणि अशामध्ये मराठी सिनेमा हा लोक बघतायत, आवडीनं तिथे जात आहेत. आणि प्रत्येक जणांची पोस्ट जेव्हा आम्ही बघतो की मला माझी शाळा आठवली, मला माझ्या शाळेतले दिवस आठवले, असं त्या प्रत्येकाच्या जी भावना असते ती आपण बघतो. मी सर सर्वप्रथम तुमच्याकडे येतो. आज कोकणात आल्यानंतर इथल्या लोकांना तुम्ही भेटला, इथल्या लोकांच्या तुम्ही प्रतिक्रिया बघितल्यात. कोकणातला माणूस फणसासारखा म्हटला जातो, वरून काटेरी असला तरी तो रसाळ म्हटला जातो. आज त्या माणसाला भेटल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? एकतर ना आम्ही निघालो रायगड जिल्ह्यातनं, म्हणजे पेण, मग महाड, मग रत्नागिरीत आलो आणि मग सिंधुदुर्ग हे करत सावंतवाडी आलो. तर या सगळ्या प्रवासात असं जाणवलं की मराठी शाळांमध्ये शिकलेले विद्यार्थी किंवा पालक ज्यांची मुलं मराठी शाळेत आहेत किंवा शिक्षक शाळांमधले हे खूप मोठ्या संख्येने येत आहेत. तर मला असं वाटतं की हा काही चित्रपट फक्त मराठी शाळेतल्या मुलांचा नाही आहे, हा चित्रपट महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी नागरिकाचा आहे. हे प्रकर्षाने जाणवलं हे फिरताना आणि खूप चांगल्या पद्धतीच्या प्रतिक्रिया होत्या. खूप लोक याला चळवळ म्हणतायत, क्रांती होईल असं म्हणतायत, पण मला असं वाटत नाही. आम्ही हा चित्रपट काही कुठली क्रांती घडवण्यासाठी केलेला नाही. आम्ही हा चित्रपट केला आपल्या सगळ्यांना आठवण करून देण्यासाठी की आपल्या मराठी शाळा कशा बंद होत आहेत आणि मराठी शाळा संपत गेल्या तर मराठी भाषा संपेल अशी सगळ्यात मोठी भीती आहे. आणि कोकणाचं फार एक वेगळं रसायन आहे. मला आठवतंय फार पूर्वीपासनं कोकणामध्ये कलेला फार महत्त्व आहे आणि त्यानंतर नाटकांचे प्रयोग हे कोकणामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायचे. पूर्वी खूप रंगमंच होती पण ती आता कमी होत गेली. त्याच्यानंतर सिनेमा खूप चालायचा, तो कमी होत गेला आणि कुठेतरी कोकणी प्रेक्षक हा फक्त टीव्हीशी जोडला गेलाय की काय अशी एक शंका तयार झाली. पण गेल्या काही काळात पुन्हा कोविडच्या नंतर कोकणातला प्रेक्षक बाहेर पडू लागलाय, नाटकाचे प्रयोग पुन्हा होऊ लागलेत, सिनेमे पुन्हा चालू लागलेत आणि आत्ता नुकताच येऊन गेलेला दशावतार हा तर कोकणाने डोक्यावर घेतला. सर्वाधिक कलेक्शन याचं कोकणात नाही अर्थातच, कारण तो कोकणातच चित्रित झाला होता आणि कोकणातल्या प्रत्येक माणसाला आपलासा वाटेल असा तो चित्रपट होता. या चित्रपटानंतर कुठेतरी पुन्हा ही उमेद तयार झाली की नाही, कोकणामध्ये चित्रपटगृह आहेत जी मराठी सिनेमा चालवतील आणि मराठी प्रेक्षक, कोकणातले प्रेक्षक येऊन तो सिनेमा पाहतील. आत्ता फिरताना हेही लक्षात आलं आमच्या की खूप सुंदर सुंदर छोटी छोटी नवीन थिएटर्स तयार झालेत आणि प्रेक्षकांचा ओढा सुद्धा खूप चांगला आहे. तर हे चित्र बदलायला ही एक खूप सुंदर सुरुवात आहे. मराठी भाषा वाचवणं म्हणजे मराठी साहित्य, मराठी कला, मराठी चित्रपट, मराठी नाटक, मराठी मालिका सगळंच खूप नव्या जोमानी तयार होणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं आणि याची कुठेतरी सुरुवात झालेली आहे. आणि कोकणातून खूप चांगला रिस्पॉन्स पहिल्या दिवसापासून येतोय. तर आम्हाला असं झालं की आम्ही खूप कमी वेळा चित्रपटाच्या टीम्स या कोकणात किंवा विदर्भात किंवा अशा भागात फिरतात. मुंबई, पुणे इथेच ते प्रमोशन चित्रपटाचं राहतं. पण आम्ही असं ठरवलं की नाही, कोकणातल्या लोकांना जाऊन भेटलं पाहिजे, त्यांना आपण थँक्यू म्हणलं पाहिजे की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने हा चित्रपट चालवताय. आता या चित्रपटाचा नफा तोटा किती करोडोंची कमाई याहीपेक्षा सगळ्यात मोठी पोचपावती अशी वाटते
की प्रेक्षक अक्षरशः डोळ्यात पाणी आणून असं म्हणतात की धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी हे बनवलं. मराठी शाळांमधली मुलं असं म्हणतात की आम्हाला पुन्हा तो अभिमान दिलात. आम्हाला असं वाईट वाटत होतं की आपलं काही चुकलंय का, पण आता ते म्हणतात की नाही नाही, खूप छान झालं की आम्ही मराठी शाळांमधनं शिकलो. खूप शिक्षक डोळ्यात पाणी आणून हे म्हणतात की माझ्या शाळेत हीच परिस्थिती आहे, माझी पण शाळा वाचायला पाहिजे, सरकारने साथ दिली पाहिजे. मला असं वाटतं सरकार, सिस्टीम, पालक, आपण सगळे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपली मराठी भाषा वाचवण्यासाठी, आपल्या मराठी शाळा टिकवण्यासाठी आपण आपल्या स्वतःच्या मराठी शाळांकडे पुन्हा एकदा बघितलं पाहिजे. म्हणजे माझी विद्यार्थ्यांनी एकदा जर आपल्या शाळेला विचारलं की शाळा ठीक आहे ना, आपल्या मास्तरांना, आपल्या बाईंना विचारलं की सगळं ठीक चाललंय ना, आणि एवढे विद्यार्थी होऊन गेलेत एकेका शाळेतनं, फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने थोडीशी मदत केली तरी सुद्धा हे चित्र बदलेल असं मला वाटतंय. निश्चित सर, तुम्हाला चांगलं यश मिळतं. सिद्धार्थ सरांकडे मी येईन. या सिनेमामध्ये अशी कुठली आठवण तुमची आहे की एक वेगळेपण त्यात दिसलं तुम्हाला किंवा जाणवलं? कारण अनेक सिरियल्स तुम्ही केल्यात, अनेक पिक्चर पण केलेत, पण यात नेमकं वेगळेपण तुम्हाला काय जाणवलं की जे मनाच्या कप्प्यामध्ये आजही कायम आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान होता आलं. जी फार मोठी गोष्ट आहे की आपण जेव्हा लहान होऊन आपण कुठनं आलो आहे, आपली बॅकग्राऊंड काय आहे, आपण कसे वाढलोय, आपण कसे शिकलोय, हे जेव्हा पुन्हा एकदा आठवतं ना आपल्याला, तेव्हा आपल्यालाच माणूस म्हणून काहीतरी मिळून जातं. तर ते हा सिनेमा करताना, मग त्या शाळेत शूटिंग करत असताना, त्या बाकांवर बसत असताना, किंवा सर जेव्हा, म्हणजे सचिन सर जेव्हा समोर यायचे तेव्हा माझेच शाळेतले सर समोर आलेत का काय, कारण ते जरी आमच्या शाळेतले सर नसले तरी आम्हा कलाकारांसाठी ते खरं तर मुख्याध्यापक आहेत ते आमच्या कलाक्षेत्रातल्या शाळेचे. तर ते समोर आल्यानंतर हे जेव्हा सगळं दृश्य असं डोळ्यासमोर आलं ना, तेव्हा वाटलं की आपण पुन्हा एकदा लहान झालोय. आणि जे काही बालपणात जे आपण जगलोय, ज्या प्रकारची शाळा आपण जगलोय, ज्या प्रकारची मित्रांबरोबरची मौज मस्ती आपण जगलोय, ते सगळं पुन्हा एकदा आठवलं. आणि कसं ते ना असं शब्दात नाही सांगता येते की काय मिळालं, पण काहीतरी फार भन्नाट मिळून गेलं हा सिनेमा करत असताना. आणि म्हणजे हेमंत काय, आमेय काय, ते माझे बालपणीचे मित्र नाही आहेत, पण हा सिनेमा करताना असं उगाच एक भास होत होता की अरे मी यांच्याबरोबर होतो का शाळेमध्ये, मी यांच्याबरोबर 1ली ते 4थी, त्याच्यानंतर 5वी ते 10वी शिकलोय का, असा एक भास होत होता. आणि मला वाटतंय की ही फार सुंदर गोष्ट आहे, एखाद्या सिनेमानी आपल्याला जाणीव करून द्यायची. फार फार अप्रतिम म्हटलंय. तुम्ही मुलांमध्ये जाताय, आम्ही बघतो म्हणजे सोशल मीडियावर सुद्धा, त्या मुलांच्या काय प्रतिक्रिया असतात तुमच्या बरोबर? आम्ही त्यांना पाहतो, ती जी गाणी सिनेमातली आहेत ती सुद्धा खूप हिट झालेली आहे, त्याच्यावर एकत्रित डान्स पण आम्ही करताना पाहिलेत. त्यामुळे त्या मुलांना काय वाटतं जेव्हा तुम्ही तिथे जाता, त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात तुमच्याबद्दल? प्रतिक्रिया म्हणजे अक्षरशः त्यांना असं वाटतं की आम्ही त्याच शाळेतले होते. म्हणजे आम्ही अनेक शाळांमध्ये जाऊन आलो. खरं तर शाळांमध्ये जाऊन लहान मुलांसमोर प्रमोशन करून असं नाही होत की मुलं तिकीट काढतील आणि जातील सिनेमाला, असं नाही घडत. पण त्या शाळांमध्ये जाण्यामागचं कारणच हे होतं की एकतर आमची सगळी टीम अख्खी, आम्ही म्हणजे आता हेमंतच्या शाळेमध्ये आम्ही गेलो होतो कर्जतला, तर ती फार फार सुंदर शाळा आहे. अशी शाळा कर्जतमध्ये आहे, इतकी सुंदर शाळा, जिथे वेटिंग लिस्ट आहे, जी मराठी माध्यमाची शाळा आहे जिथे वेटिंग लिस्ट आहे. कधी कधी ॲडमिशन देता येत नाही कारण क्लासरूम भरलेला आहे, पटसंख्या पूर्णपणे भरलेली आहे. अशा शाळेमध्ये आम्ही गेलो. तिथे जेव्हा पोरांशी संवाद साधला किंवा त्यांच्याबरोबर गाणी, डान्स वगैरे सगळं केलं, तेव्हा हेच जाणवलं की त्या सगळ्यांना वाटतंय की आम्ही या शाळेतले विद्यार्थी आहोत का काय, आम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहोत का काय, असं वाटत गेलं. पुण्यातल्या काही शाळांमध्ये गेलो, नांदणी गावात गेलो ना आपण, एका शाळेमध्ये अत्यंत सुंदर शाळा. म्हणजे खरंच असं वाटलं की यार माझी ही शाळा असायला हवी होती बालपणी, किंवा मी परत एकदा लहान होऊ शकलो तर या शाळेत जायला मला नक्की आवडेल. इतक्या सुंदर शाळा बघायला मिळाल्या. मुलांकडनं जी प्रतिक्रिया येत होती ती फक्त आणि फक्त आनंद होती, कारण हे सगळंच त्यांच्यासाठी नवीन होतं की आपल्यावरती एवढा मोठा सिनेमा घडतोय आणि आपण त्या सिनेमाचे हिरो हिरोईन. ती लहान मुलं खरं तर हिरो हिरोईन आहे त्या अख्ख्या सिनेमाचे, कारण हे त्यांच्यासाठी आहे आणि त्यांच्या पालकांसाठी आहे. तर त्या फारच सुंदर प्रतिक्रिया होत्या, फार सुंदर होत्या.
महेश सर तुमच्याकडे येतोय. तुमची पण एक वेगळी भूमिका या सिनेमामध्ये पाहायला मिळते. काय सांगाल त्या भूमिकेविषयी? कारण आजवर तुम्हाला आम्ही अनेक भूमिकांमध्ये बघितलं, तुमची भूमिका नेहमी लक्षात राहणारी असते. यात सुद्धा तशीच काहीशी भूमिका तुमची आहे, त्याबद्दल काय सांगाल? बबन म्हात्रे असं माझ्या पात्राचं नाव आहे. अलिबागच्या शाळेत शिकलेला, जन्माला अलिबागमध्येच आलेला, तिथेच सगळी जडणघडण झाली आहे आणि शाळेतनं पासआउट होऊन सगळे मित्रमैत्रिणी वेगवेगळीकडे गेलेले आहेत. पण हा अजून अलिबागमध्येच आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर असतो, तो रस्त्याची कामं करत असतो. मला फार जास्त आवडतं हे पात्र, कारण की मला पहिल्यापासून जेव्हा स्क्रिप्ट वाचलं होतं तेव्हापासून असं वाटत होतं की हेमंतनी लिहिताना त्या पात्राचा जो एक निरागसपणा आहे तो एवढा छान लिहिला होता. ते कुठेही बावळट नाही आहे, पण निरागस आहे. त्या पात्राला अजूनही असं वाटत असतं की अरे आपल्या शाळेचे दिवस परत यावेत, शाळेचे मित्रमैत्रिणी सगळ्यांनी एकमेकांच्या संपर्कात राहिलं पाहिजे, आपण भेटत राहिलं पाहिजे. आपले जे शाळेचे मुख्याध्यापक सर आहेत त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे शाळेसाठी काहीतरी करायला म्हणून, तर सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांच्यासाठी शाळेसाठी काहीतरी करायला पाहिजे. तर ही भावना मला खूप भावली त्या पात्राची. अत्यंत खरं आणि असं सच्चेपणाने भरलेलं पात्र आहे आणि अर्थातच त्याचं हायलाईट आहे की तो आगरी भाषा बोलत असतो. तर या निमित्ताने मला ही आगरी ही आपली अत्यंत गोड अशी पोटभाषासुद्धा बोलता आली. कारण नेहमी आम्ही असं म्हणतो की मराठी आपली मातृभाषा आहेच, पण महाराष्ट्रात दर 10-15 किलोमीटरनी भाषा बदलत असते, पोटभाषा खूप आहेत आपल्याकडे. तर या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारं पात्र बबन म्हात्रे आहे असं मी म्हणेन. निश्चितपणे मला एक थोडासा वेगळा प्रश्न निमित्तानं विचारायचा आहे. हा सिनेमा असेल किंवा या सिनेमानिमित्त तुम्ही जेव्हा शाळांमध्ये जाताय, तुमच्या बालपणीचा कुठला किस्सा तुम्हाला आठवतो? खरं तर सांगू का, ह्या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान सगळ्या बालपणीच्या गोष्टी आठवत होत्या. अगदी आपण शाळा सुटल्यावर बोरं खायचो, कैरी खायचो, चिंचा खायचो, ते सगळं सेटवर सतत असायचं. तर त्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळायचा. आम्ही बऱ्याचदा सेटवर एकत्र डबा खायचो. आमचं दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण सगळं एवढं व्हायचं की चहा कॉफी पण आम्ही एकत्रच घ्यायचो. बहुधा ते सगळं शाळेचं वातावरण पुन्हा एकदा जगत होतो, म्हणून या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा आम्ही सुद्धा कलाकार म्हणून, माणूस म्हणून पुन्हा एकदा अनुभवल्या. आणि एक अशी गोष्ट नाही आहे, संपूर्ण चित्रीकरणादरम्यान अख्खा जे काही मला असं वाटतं, मी शाळेत 13 वर्ष होतो समजा, तर तो 13 वर्षाचा अख्खा काळ मला सतत आठवत राहिला. निश्चित सर, हाच प्रश्न मला तुम्हालाही विचारायचा आहे. पण तुम्ही हुशार विद्यार्थी होता का, किंवा आता ह्या तुमच्या सिनेमामध्ये असेही काही विद्यार्थी आहेत किंवा जेव्हा शाळेमध्ये जातात की जे मस्ती करतात, दंगा करतात, पण ते आयुष्यात पण खूप सक्सेसफुल होतात? मगाशी ह्यांनी जसं काही उदाहरणं दिली तशी. तर तुमचं शालेय जीवन कसं होतं? माझं शालेय जीवन असंच मध्ये कुठेतरी होतं. म्हणजे मी फार काही हुशारही नव्हतो की बाबा पहिला वगैरे येईल, आणि नापास तर मी कधीच नाही व्हायचो. फक्त ते अल्जेब्रा वगैरे जेव्हा आयुष्यात आलं तेव्हा जरा होऊ लागलो मी, मधल्या चाचणी परीक्षेत नापास बिपास होऊ लागलो. पण नंतर आईने जागं केलं नंतर मला घरी जाऊन, तेव्हा अभ्यास करून कुठे कुठे पोचू लागलो. पण काय क्रीडा, म्हणजे क्रिकेट वगैरे खेळायचो मी, शाळेकडनं क्रिकेट खेळायचो, ते मला भयंकर आवडायचं. त्याच्यानंतर अभिनयाची आवड निर्माण झाली जेव्हा माझे शाळेतले सर त्यांनी मला एका एकांकिकेत काम करायची संधी दिली. तर तेव्हापासनं अभिनय हा प्रकार वाटायचा की हां यार छान वाटतं, आपल्याला स्टेजवर जायचं, मग सगळे आपण डायलॉग बोलायचा, मग सगळे टाळ्या वाजवतात, तर ते असं खूप असं छान वाटायचं. तेव्हा ते मला असं वाटतं की तेव्हापासून ती आवड निर्माण झाली माझ्यामध्ये ॲक्टिंग करायची. आणि मग जर का या पोराला 60-70% पडत असतील, पण अभिनयात बाबा याला जरा दुसरं प्राईज मिळतंय, पहिलं प्राईज मिळतंय, असं काही घडत असेल तर जरा ते असं वाटायचं की हा बरं आहे बा, आपल्याला टक्के जरी कमी पडले तरी कुठेतरी आपण काहीतरी जास्त चांगलं करतोय. तर शालेय जीवन म्हणजे खरं तर या सगळ्यांनीच भरलेलं होतं माझं. की एकांकिकेची तालीम असेल तर सरांनीच बोलवलंय म्हणून निघून जाता यायचं वर्गातनं कधी. आणि जेव्हा खूप आवडीचे माझे खूप आवडीचे विषय जे होते, जे तास कधीच मी चुकवले नाहीत किंवा त्याचा अभ्यास मी दिवस रात्र केला, म्हणजे इतिहास असेल किंवा भूगोल असेल, हे 2 माझे खूपच आवडीचे विषय होते. सो मी असं पण अनेकदा व्हायचं की बाकी सगळ्यांमध्ये असे 100पैकी 50-54 वगैरे मार्क आहेत, पण 150 मार्कांपैकी इतिहास आणि भूगोलात 140 वगैरे मार्क आहेत, असं अनेकदा घडलेलं आहे.
तर असं मिक्स होतं आणि फार फार अप्रतिम होतं. कारण मला असं फार वाटतं की जी लिबर्टी आजकालच्या मुलांमध्ये नाही आहे, आमच्याकडे तेव्हा मोबाईल नव्हता शाळेमध्ये. आजकाल शाळेमध्ये सुद्धा 9वी-10वीतल्या पोरांकडे एक मोबाईल असतो जो सेफ्टी सिक्युरिटीसाठी असेल, काही का असेल, पण आमच्याकडे ते काहीच नव्हतं. म्हणजे जर का शाळा सुटून झाल्यानंतर मित्राशी बोलायचं असेल तर घरी विचारावं लागायचं की आपल्या लँडलाईनवरनं माझ्या मित्राला फोन लावू का. मग ती येल्लो डिरेक्टरी असायची, त्याच्यामधनं त्याचा नंबर शोधून काढायचा मित्राचा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या फार चांगल्या अनुभवता आल्या. निश्चितच. म्हणजे तुमचं बालपण पण तुम्ही ह्या सिनेमात जगलात आणि ते सिनेमा बघताना किंवा जे प्रेक्षक आहेत त्यांना ते दिसतंय, जाणवतंय. हेमंत सर, मी तुमच्याकडे येईन, कारण अनेक जे सिनेमा आहेत आपण बघतो, तुम्ही पण आजवर अनेक दिग्दर्शक केलं पिक्चरचं, पण ही संकल्पना कधी तुम्हाला सुचली की या एका गोष्टीवर हा पिक्चर आणायचा, किंवा शाळा, मराठी शाळा असतील, मराठी आपली भाषा असेल, का वाटलं की या गोष्टीवर एक पिक्चर केला पाहिजे, सिनेमा हा आणला पाहिजे? मराठी लोक, महाराष्ट्रात तर मराठी लोक राहतात, महाराष्ट्राबाहेर सुद्धा हा पिक्चर मराठी लोक बघत आहेत जे मराठी आहेत, पण का ही वेळ आली की पुन्हा एकदा या लोकांना ते दिवस, त्या दिवसांची आठवण करून द्यायची किंवा त्या एका विषयावर सिनेमा करायची? एक रियुनियन व्हावी, म्हणजे माजी विद्यार्थ्यांचा पुन्हा स्नेह मेळावा व्हावा, अशी एक संकल्पना डोक्यात होती. पण मी ते सिद्धार्थ आणि माझ्या काही अजून मित्रांना, मैत्रिणींना ऐकवलं, त्यावर त्या सगळ्यांचाच फीडबॅक असा होता की याला काहीतरी स्ट्रॉंग हुक पॉईंट पाहिजे, म्हणजे असं काहीतरी पाहिजे की हे सगळे का जमलेत आणि काय करणार आहेत. तर आजूबाजूला ह्या बातम्या चालतच होत्या, रोज वाचण्यात येत होतं आणि आपल्याला दिसत होतं की आकडेवारी येत होती की एवढ्या शाळा बंद झाल्या, इथे एवढ्या शाळा बंद झाल्या, मराठी शाळांची पटसंख्या कमी होते. तर मला असं वाटलं की आपण ज्या शाळेतनं आलो, मराठी शाळेतनं आलो, आपण ज्या भागातनं आलो, रायगड जिल्ह्यातनं आलो, तर त्या शाळांना, आपल्या शिक्षकांना आपण काहीतरी देणं लागतो. आणि हे निमित्त आहे, म्हणजे मनोरंजनाच्या माध्यमातनं काहीतरी प्रबोधन व्हावं, मनोरंजनाच्या माध्यमातनं आपण काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करावं आणि मनोरंजनाच्या माध्यमातनं स्वतःच्या शाळेबद्दल, स्वतःच्या शिक्षणाबद्दल, स्वतःच्या गुरुजींबद्दल, बाईंबद्दल छान वाटावं, अभिमान वाटावा. म्हणजे या चित्रपटांनी प्रत्येकाला कुठेतरी कॉन्फिडन्स द्यावा. म्हणजे बरेच जण या कॉम्प्लेक्समध्ये जगतात की मला इंग्रजी बोलता येत नाही तर माझं काहीतरी कमी पडतंय, किंवा मी मराठी शाळेतला आहे, मी जिल्हा परिषद शाळेतला आहे, किंवा मी ग्रामीण भागातला आहे तर माझं काहीतरी कमी आहे. तर असं अजिबात नाही आहे. आता एवढे मोठमोठे अधिकारी, एवढे मोठमोठे समाज सुधारक, कितीतरी नावं आहेत आजूबाजूला बघण्यासारखी की जी आटकेपार झेंडे लावतात. तर आणि ती सगळी छोट्या छोट्या गावांमधली, छोट्या छोट्या शाळांमधली मुलं आहेत जी आता आज कीर्तिवान झाली आहेत. तर मला असं वाटलं की या सगळ्यांना ट्रिब्यूट देण्यासाठी हा सिनेमा करावा. निश्चित. माझा तिघांना एक कॉमन प्रश्न असेल. आज आपण बघतोय मराठी सिनेमा म्हटलं जातं मागे आहे, मागे, पण मला तसं नाही वाटत की आज मराठी सिनेमा कुठे मागे आहे. म्हणजे तमिळ असेल किंवा हिंदी, सगळ्या बॉलिवूड, टॉलिवूड सगळ्यांपेक्षा मराठी आपली जी इंडस्ट्री आहे ती पुढेच आहे आणि एक वेगळा विचार घेऊन जाणारी आहे. तुम्हाला काय वाटतं, आज आपण जर कुठे थोडंफार कमी पडत असू तर ते कुठे कमी पडतोय आणि कुठल्या गोष्टीत आपण ती सुधारणा केली पाहिजे, किंवा शासन असेल किंवा सरकारच्या माध्यमातून आपल्याला कुठे जास्त लक्ष दिलं पाहिजे त्या गोष्टींसाठी, की पुन्हा एकदा, म्हणजे मला आठवतं की लक्ष्मीकांत बेर्डे असतील, अशोक सराफ असतील, सचिनजी पिळगावकर असतील, ही सगळी मंडळी ज्यांनी खरोखर एक, म्हणजे दादा कोंडकेंचं पण नाव घ्यावं लागेल, ज्यांनी मराठी या चित्रपटसृष्टीला कुठेतरी सुवर्ण काळ जो आणून दिला, तो आता पुन्हा एकदा अशा काही तुमच्या ह्या सिनेमांमुळे पुन्हा येतोय. पण त्यावेळी काही गोष्टी राहतात, म्हणजे तुमच्यातली काही मंडळी ही नाटक करणारी सुद्धा आहेत, म्हणजे जो बेस आहे या सगळ्याचा. तर काही नाट्यगृहांची आपण जी अवस्था पाहतो की त्यानंतर पण एखाद्या कलाकाराला तिथे जाणं सुद्धा कठीण वाटतं. काय वाटतं, काय बदललं पाहिजे जेणेकरून मराठी सिनेमा सुद्धा एकदम म्हणजे जगात अजून पोहोचेल चांगल्या पद्धतीनं? नाही, हा मोठा विषय, हा चर्चेचा एक वेगळा विषय आहे. पण मला थोडक्यात सांगावंसं वाटेल की नागरिकशास्त्र जे आपल्याकडे फक्त 20 मार्कांना आहे, ते जर 100 मार्कांना केलं तर लोकच स्वतःहून सुधारतील. म्हणजे आपण नाट्यगृहांची अवस्था, किंवा आज आम्ही व्हिजिट्स करत असताना टॉयलेटमध्ये गेल्यावर एकमेकांना हेच सांगायचो की स्वच्छ आहे रे. तर हे स्वच्छ आहे रे म्हणण्याची वेळ येते, तर हे नागरिकशास्त्र प्रत्येकाने
हा देश आपला आहे, हे थिएटर आपलं आहे, इथले स्वच्छतागृहही आपली आहेत, याची जाणीव जरी ठेवली तरी चित्र बदलेल. आणि मला असं वाटतं की असं अजिबात नाही आहे की काळ वाईट चालू आहे किंवा काहीतरी खूप घडण्याची गरज आहे. सगळं त्याच्या त्याच्या परीने चालू आहे. कधी उतार येतात, कधी चढाव येतात, होत राहतं हे. आपण खूपदा आपल्या मराठी चित्रपटसृष्टीला उगाच एका स्पर्धेत ढकलतो. आपण खूप साऊथच्या सर्व भाषांच्या चित्रपटांशी कम्पेअर करतो आपल्या सिनेमाला. ते करण्याची गरज नाही आहे. आपल्याला खरोखर तुम्हाला डेटा सांगतो, साधारणपणे 105 ते 110 मल्याळम चित्रपट दर वर्षी सेन्सॉर होतात. तुम्हाला किती माहिती असतात? 3-4. आपण उगाच बोंबाबोंब करतो, अरे ते मल्याळमकडनं शिका. अरे त्यांचे पण 100 फ्लॉप होत आहेत. असं अजिबात नाहीये. इथेही जसे 5 चालतायत तसेच हिंदीत 5 चालतायत, तसेच बंगालीमध्ये, तमिळमध्ये, सगळीकडे सेम चालू आहे. आणि हा बिझनेस आहे. म्हणजे आला सिनेमा की धोधो चालला असं होऊ शकत नाही. त्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे मला आठवतंय परवा कोणीतरी एकाने मला प्रश्न विचारला की अरे तुमचं काय होतं माहिती का, साऊथचे पिक्चर कसे असतात? म्हटलं कुठला बघितला शेवटचा? तो म्हटला पुष्पा 2. म्हटलं त्याच्यानंतर 5 जोरदार मराठी चित्रपट येऊन गेले. आपण तिथेच अडकलेलो आहोत. मला असं वाटतं की त्यामुळे ही चर्चाच मला कधी कधी ना खोटी वाटते की हे जे रडगाणं आहे की मराठी चित्रपटसृष्टी कमी पडते वगैरे, मला असं काहीही वाटत नाही. खूप चांगले चांगले प्रयोग करणारी मंडळी आहेत, खूप आश्वासक चित्र आहे, एवढी चांगली तरुण फळी आहे आपल्याकडे, एवढं सुंदर टॅलेंट आहे. तर मला काही वाटत नाही काही व्हावं, काही हे चक्र आहे, होत राहतं, कधी कमी कधी जास्त होत राहणार. निश्चित सर, मला पण तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, कारण तुमच्याबद्दल बोलताना माझ्या मते म्हणजे स्वप्नील जोशींनी पण एक विधान केलेलं की या माणसाला चांगली संधी अजून मिळाली पाहिजे, यांच्यामध्ये खूप क्वालिटी आहे, असं तुमचं त्यांनी कौतुक सुद्धा कुठेतरी केलेलं माझ्या वाचनात आलेलं. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल? नाही, आता ते जेव्हा कंपॅरिझन सुरू होते की साऊथ वगैरे, ते लहानपणी आपल्याच घरचे आपल्याला बोलायचं तो शेजारच्याचा मुलगा बघ केवढे जास्त मार्क आणतोय. अरे पण मी जे करतोय त्याच्याकडे पण लक्ष द्या ना. हा मुद्दा आहे की शेजारच्याचा मुलगा करत असेल चांगला, तो जास्त काय कोट्यावधी पैसे एका सिनेमासाठी आणत असेल, पण मी सुद्धा आणलेत की आता आमच्या आता हा आमचाच आहे, दशावतारनी सुद्धा आणलेत ना, 23-24 कोटी रुपये आणलेत ना मिळवून. नवरा माझा नवसाचा 2नी सुद्धा आणले, जारणनी सुद्धा आणले, गुलकंदनी सुद्धा आणले. हे फॅमिली ओरिएंटेड सिनेमे आहेत. तुम्ही पुष्पा 2 आहे, मोठा सिनेमा आहे नक्कीच, त्या सिनेमाबद्दल काही नाही, पण तुम्ही असं अख्खी फॅमिली मिळून आपण जेव्हा मराठी सिनेमे बनवतो तेव्हा कुठलाही निर्माता दिग्दर्शक याचा विचार पहिल्यांदा करतो की अख्खी फॅमिली एकत्र जाऊ शकेल असा सिनेमा आपण बनवू शकतो का. कधी कधी त्या प्रयत्नांना यश येतं, कधी कधी नाही येत. तर अख्ख्या फॅमिलीसाठी त्यांना सगळ्यांना बघता यावं असे सिनेमे आपल्याकडे कायम बनत आलेत. आता राहिला मुद्दा स्वप्नील सर जे काही म्हणाले त्या बाबतीत, ते संधीचा आणि त्या लकचा फॅक्टर आहे. ती संधी कधीतरी मिळते, कधी कधी नाही मिळत, पण जी समोर आलेली आहे त्याचं सोनं कसं करायचं हे एवढंच मला येतं आणि ते मी करत राहील. आणि या सिनेमातून तुम्ही ते केलंय, ते प्रेक्षकांचा जो प्रतिसाद, नक्कीच प्रयत्न तर नक्कीच केलाय. आता ते सगळं, आता त्याचं जे काही आम्हाला मिळतंय, म्हणजे आमिर सरांना जे काही मिळतंय त्याचं ती मेहनत त्यांची करून झालेली आहे. याचं आम्ही सप्टेंबरमध्ये शूट केलं, त्यांची मेहनत करून झाली. आता हे प्रेक्षक जेव्हा बघतात, ते जेव्हा रिलेट करतात त्या गोष्टीला, तेव्हा ते डोक्यावर उचलतात, तेव्हा ते त्यांना खूप आवडतं. ते लोकांपर्यंत 10 लोकांना सांगतात एकाने पाहिलं तरी. तर हा तोच मुद्दा आहे की पहिले जे जाणारे प्रेक्षक आहेत त्यांना पहिल्यांदा आवडलं पाहिजे आणि त्यांनी 100,000 लोकांना सांगितलं पाहिजे, मग ते मल्टिप्लाय होत राहतं. तर मला कधीच आज तागयात ही कंपॅरिझन आवडलेली नाही की बाबा तुम्ही हिंदीचं बघा ते केवढे कोटी पैसे आणतात किंवा साऊथमधले सुद्धा बघा किती हे आणतात. पण त्या कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये एकाच घरात दुसरी इंडस्ट्री नाही आहे जी आपल्या महाराष्ट्रात आहे. आपल्या महाराष्ट्रामध्येच बॉलिवूड इंडस्ट्री सुद्धा आहे. असं नाही की बॉलिवूड खरं तर दिल्लीत आहे पण महाराष्ट्रातनं जास्त पैसे कमवते, नाही. सगळी बॉलिवूड मुंबईतच राहते, सगळी मराठी इंडस्ट्री मुंबईतच राहते. सो एका घरातच 2 इंडस्ट्री आहेत. सो त्याचा प्रभाव नाही म्हटलं तरी प्रत्येक प्रेक्षकावर होणारच होणार आहे. तर साऊथमध्ये कुठेही गेल्यानंतर असं नाही आहे ना की बाबा चेन्नईला बॉलिवूड पण आहे आणि चेन्नईला त्यांची इंडस्ट्री पण आहे, असं नाही आहे. ते अख्ख्या भारतात फक्त एका ठिकाणी आहे, विच इज मुंबई. तर
हे होऊ शकतं. आता परत मी हे नाही म्हणणार की हे फक्त प्रेक्षकांची जबाबदारी आहे की त्यांनी मराठी सिनेमे पाहायला पाहिजेत, कंपल्सरी पाहायला पाहिजेत. बरोबर आहे, पाहायला पाहिजेत, पण ही आम्हा सगळ्यांची सुद्धा जबाबदारी आहे की आम्ही तेवढ्या दर्जाचं त्यांना काहीतरी दिलं पाहिजे, जे आम्ही म्हणजे मला तरी वाटतं ज्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो की काहीतरी योग्य दर्जाचं त्यांना द्यावं, जेणेकरून त्यांना वाटेल बाबा हा या लोकांवर 1,000-1,200 रुपये एका विकेंडला आपण उडवू शकतो. तर असं काहीतरी ते दोन्हीकडनं झालं पाहिजे आणि ते होतंय. म्हणजे मला तरी असं वाटतंय आपण मागे नाही होत. मला वाटतंय आपण आपलंच पोटेन्शियल अजून अनलॉक नाही केलंय. ते हळूहळू मग हेमंत सारखा दिग्दर्शक, आता माझ्या शेजारी हेमंत आहे म्हणून, पण त्याच्यासारखा दिग्दर्शक तर मला वाटतंय ते पोटेन्शियल अनलॉक व्हायला फार वेळ नाही लागणार. ते होईलच. आणखी मोठी आकडेवारी आपल्याला लवकरच दिसून येईल. निश्चित सर, मी तुमच्याकडे येईन, कारण या नव्या जनरेशनचं एक प्रतिनिधित्व तुम्ही करता. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीकडे बघून? म्हणजे मला आत्ता काही वाटत नाही, मला छान वाटतंय खरं सांगायचं. मला असं वाटतं आमचं माझा आवाज थोडा गेलाय, तो प्रश्न नाहीये, पण मला असं वाटतं आमचं उत्तम चाललंय सध्या. अगदी खरं सांग, काय होतं सतत ही चर्चा आणि टीका आणि मराठीचं काय चाललंय हे आणि ते म्हणाल तसं आत्ता केलाय बरा सिनेमा आणि तो प्रेक्षकांनी उचलून धरलाय. तर मला काही काळ या पॉझिटिव्ह फेजमध्ये राहायला आवडेल. तर मला आत्ता तरी काही चर्चा वगैरे यावर करावीशी वाटत नाही, कारण कलाकार म्हणून आपण खूप मेहनत घेत असतो. माणूस म्हणून आपल्याला कायम वाटत असतं अरे माझं आयुष्यात काहीतरी चांगलं होऊ दे. आणि खरोखर आमच्या सगळ्यांचं हे स्वप्न आहे की आम्हाला असं वाटतं की आमचा नाही, प्रत्येक मराठी सिनेमा जोरदार चालावा, लोकांपर्यंत पोचावा. आपली जी मराठी चित्रपटसृष्टी आहे त्याचं स्थान भारतात नंबर 1ला असं हे आम्हाला मनापासून वाटतं. आणि आम्ही सगळ्यांनी या सिनेमात प्रचंड मेहनत घेतली. आता प्रेक्षक एवढं कौतुक करतायत, एवढ्या मोठ्या संख्येने सिनेमाला जात आहेत, तर माझी काहीच तक्रार नाही आहे. मी तर म्हणजे आम्ही या कोकणाचा दौरा यासाठीच काढला की आम्हाला सगळ्यांना फक्त मनापासून सगळ्यांचे आभार मानायचे होते, कोकणवासियांचे सुद्धा, की खरंच तुम्ही सिनेमांना एवढा प्रतिसाद देताय. आज इथे या थिएटरमध्ये सावंतवाडीच्या कोणीतरी वेंगुर्ल्याहून सुद्धा आले होते. म्हणजे लोक इकडून तिकडून प्रवास करून माझ्या आजूबाजूला जे थिएटर मिळेल, जिथे मला तिकीटं मिळतील तिथपर्यंत येऊन सिनेमे बघतात. अजून काय पाहिजे माणसाला? निश्चितच हेच तुमच्या खरं तर सिनेमाचं हे यश आहे, कारण आमच्या कोकणात खूप थिएटर्स कमी होती, आजकाल ही वाढू लागली आहेत. आणि म्हणजे तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक तालुक्यात कुठेतरी एखादा आहे, नाहीतर जिल्ह्यातच कुठेतरी एखाद दुसरं होतं. फार पूर्वी असायची. तर हे सगळं चित्र आज ह्या खूप आनंद झाला. म्हणजे मी हेमंतचे आभार मानेन, कारण त्याला ही कल्पना आली की आपण जाऊन हा कोकण दौरा करूया. त्यानिमित्ताने कळलं बाबा कुठे कुठे नवीन थिएटर्स झाली आहेत आणि सगळीकडे माणसं येत आहेत. त्याच्यासाठी काही थिएटर्स तर म्हणजे खरंच काय पुणे मुंबईच्या थिएटर्सच्या तोडीस तोड सुंदर थिएटर आहेत, स्वच्छ थिएटर्स, मस्त छान वेल डिझाईन्ड, की जे मोठ्या पडद्यावर सिनेमा बघताना ज्या ज्या गोष्टी लागतात ते सगळं होतं. आणि मला असं वाटतंय की जर का आत्ता ही परिस्थिती आहे, पुढच्या 1-2 वर्षात आणखी मोठे थिएटर्स येतील. आणि मला हेही वाटतं की आम्ही जेव्हा जेव्हा आता सिनेमा करू तेव्हा एक 4-5 दिवसांचा कोकण दौराच अख्खा प्रमोशनसाठी करावा लागणार, कारण ना फक्त प्रमोशन नाही तर इथलं छान जेवण पण असतं. मला जेवणाकडे जायचं. आणि म्हणजे बेसिकली बघितलं तर शूटिंग असेल तर कोकणात होतं. आणि माझी पण विनंती, तुमचं खरं तर आभार मानेन मी, कारण हल्लीच्या काळात पहिल्यांदा जसं बघितलं तर एखादी टीम, एखादी स्टार एका आमच्या मराठीतले कोकणातल्या लोकांना भेटायला येतात, त्यांचे आभार मानायला येतात. त्याच्यासाठी तुमचं खरं तर आमच्या सगळ्या कोकणवासियांकडनं आभार मानतो. आणि असेच सगळे जे कलाकार आहेत ते सुद्धा यावेत ही विनंती करतो. आता मुद्दा तुम्ही जेवणाचा काढलाय आणि त्याच्यामुळे मी हेमंत सरांकडे जातो, कारण त्यांना मासे खूप आवडतात असं मी कुठेतरी ऐकलंय. आणि ते आज येताना एकटेच आलेत. एक मासा ते येताना आज एकटेच आलेत, शितीताई सोबत नाहीयेत. त्यामुळे आज ह्यांना तुम्ही जेवायला दुपारी काय दिलं मला माहिती नाही. त्यांची नाराजी ओढवेल का या निमित्ताने? 100% नाराजी ओढवलेली आहे ऑलरेडी, कारण ती स्वतः खूप मासेप्रेमी आहे आणि ती गोव्यात आहे स्वतः, पण ती गोव्यात अशा ठिकाणी आहे जिथे फार मासे आणि ऑथेंटिक कोकणी जेवण मिळत नाहीये. आणि आम्ही अशा ठिकाणी आहोत की जिथे तेच मिळतंय. तर आज दुपारी आम्ही भादेकरांच्या इथे जेवून आलेलो आहोत, महालक्ष्मी खानावळ, आणि एक पडी सुद्धा मारून झालेली आहे त्यानंतर तासाभराची, कारण ते जे मासे आहेत ते एका पॉइंटला शांतही करावे लागतात या शरीरात. त्यामुळे आम्ही शांत अशी झोप घेतली. आम्ही अर्थात व्हेज आहे, तर तिथे जेवण व्हेजही जेवण खूप छान मिळतं, तेही तो जेवला. तर
कोकणात नेहमी आल्यावरती ना कोकणाचा नकाशा हा खानावळींवर आणि तिथल्या हॉटेल्सवर अवलंबून आहे. इथून राईटला गेल्यावर हे, मग चिपळूण म्हणल्यावर पहिले अभिषेक आठवतं, अशा खानावळी आठवत राहतात. कोकण हे इतकं संपन्न, इतकं सुंदर आहे. इथलं जेवण परत तेच, इथेही तालुका गणित जेवणाची चव बदलत जाते. जेवण म्हणजे पद्धती वेगळ्या आहेत, वेगवेगळे मासे वेगवेगळीकडे मिळतात. खूप कमाल आहे. आणि आम्ही म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी असं ही संकल्पना मांडली की चला जायचं का कोकणात, पहिला हा माणूस पहिला तो होता की सावंतवाडी आहे ना, जेवायला जाणार होत ना आपण. हो म्हणलं, हो जेवायला जाणार. हा माणूस पुण्यात एवढा बिझी होता, त्याला मी नुसतं सांगितलं की बहुतेक आम्ही दोघं जातोय म्हणून तर आम्ही दोघांनी तो व्हिडिओ टाकला. पण नाही, तो माणूस असं म्हणाला कोकण मी येणार. तर त्याच्यामुळे हे कोकणाचं ही गंमत आहे. निश्चित. आता तुम्ही दिग्दर्शक आहात, त्यामुळे सेटवरच्या गमती जमती आम्हाला ऐकायला आवडतील. पिक्चर बघितलं तर विद्यार्थी आणि शाळा म्हटलं की खोडकर विद्यार्थी असतो. सेटवरचा खोडकर विद्यार्थी कोण होता? कारण खूप मोठी टीम तुमच्यासोबत होती, असे दिग्गज कलाकार आहेत, अजूनही बरेचसे कलाकार आहेत. सचिन सरांचा पण उल्लेख केला, कारण मराठी माणूस म्हटलं की सचिन सरांचा चेहरा अजूनही आपल्याला आठवतो, समोर येतो. आणि मराठी माणूस कसा असावा तर त्यांच्यासारखा असावा, हे या सिनेमाने शिकवलंय आपल्याला. तर माझा प्रश्न होतो की सेटवरचा खोडकर विद्यार्थी कोण होता? मला तुम्हाला विचारायला आवडेल, तुम्हाला आता ही सगळी पात्र तुम्ही बघितले, तुम्हाला काय वाटतं कोण असेल खोडकर? अर्थात हेच 100% हा जो 100% म्हणणारा माणूस आहे हा सगळ्यात जास्त खोडकर आहे. कळलं ना? नाही, पण ते दिसायला तसे दिसत नाही ना. सगळ्यात खोडकर, सगळ्यात कावेबाज, सगळ्यात जास्त इतरांना त्रास देणे, छळणे, हे ज्या माणसाला सेटवर जमतं तो सिद्धार्थ चांदेकर आहे. मी नाही असं. आम्ही खूप सिरियस असतो सेटवरती, कामाच्या याच्यामध्ये, म्हणजे सेटवरती. ते शूट संपलं की मग वेगळा प्रकार येतो पुन्हा. खेळकर होतो तेव्हा तो. पण हा सगळ्यात जास्त मस्तीखोर आहे. आणि सगळ्यात जास्त शिस्तप्रिय आमच्याकडे कादंबरी कदम होती. म्हणजे सचिन सरही बऱ्याचदा आमच्यासोबत आमच्या वयाचे होऊन मस्ती करत होते, हेही गमतीचा भाग होता त्याच्यात. पण सिद्धार्थमुळे खूप त्रास झाला मानसिक या सगळ्या शूटिंग दरम्यान. आणि आता प्रमोशनलाही होतोय, पण जुळवून घ्यायचा प्रयत्न करतो. पण त्याच्यावरती खोडकर व्यक्ती काय होतं, तो सगळ्यांना ताजंतवानं सुद्धा ठेवतो, तेही जबाबदारी घेतो. एखादा माणूस झोपला असेल, त्याला झोप आली असेल, तर त्याला त्रास देऊन कसं आपल्याला आता नाही, जसं माझं झालं ट्रिब्यूट म्हणता ट्रिब्यूट काहीतरी चुकला, आता त्याचाच फोन पडला मगाशी, मी असा घसा खाकरला वगैरे, तर ते हे किस्से तो लक्षात ठेवतो. काही म्हणजे आता उद्या मुंबईत जाऊन ह्याची टेप लागणार, म्हणजे कळलं ना, टेप लावणं म्हणजे सगळ्यांना सांगणं. एखादा थोडासा डुलकी एखाद्याला येत असेल तर त्याचा फोटो व्हिडिओ काढणं. मग एका अर्थी सिद्धार्थ असल्याने कसं डॉक्युमेंटेशन पण होत राहतं वेगवेगळ्या गोष्टी. निश्चितच. म्हणजे तुमची जी केमिस्ट्री आहे ती सुद्धा हा सिनेमा खूप पुढे जाण्यामध्ये आणि लोकांनी तो डोक्यावर घेण्यामध्ये महत्त्वाची ठरली. आणि हे दिसतंय, कारण खूप जणांनी तो सिनेमा बघितला, आजही अनेक जण जात आहेत बघायला. आपण अर्थात तुम्हालाही पुढे जायचं आहे. मी शेवटाकडे येतो, सुरुवात मी तुमच्यापासून करेन की काय तुम्ही आवाहन कराल संपूर्ण राज्यातल्याच लोकांना, देशातल्या लोकांना, जे मराठी माणूस जिथे तिथे आहे, मराठीच का, प्रत्येकाने खरं तर हा सिनेमा बघितला पाहिजे. आणि मराठी सिनेमा हा बाहेर पण खूप जण बघतात की मराठी सिनेमातनं ते वेगळे पण शिकतात, वेगळे पण त्यांना दिसतं जे त्यांच्याकडे नसतं. आणि त्या निमित्तानं ते सगळेजण अभ्यासण्यासाठी पण बघतात. तुम्ही या निमित्तानं काय आवाहन कराल या सिनेमाच्या दृष्टिकोनात? मी दोन गोष्टी म्हणेन. एक तर मनापासून आभार मानेन कोकणवासियांचे, कारण कोकणाच्या सौंदर्याने नटलेला सिनेमा आहे. त्यामुळे कोकणवासी मराठी भाषेसाठी, मराठी शाळेसाठी, मराठी चित्रपटासाठी एवढी गर्दी करतात, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार सगळ्यात आधी. आणि दुसरी गोष्ट, माझी एक अशी गोड तक्रारसुद्धा आहे की एवढी सगळी माणसं बघतायत, पण ते बाकीचे जे बघत नाहीत त्यांनी अजून का नाही बघितलेला, असंही मला विचारायचं आहे. तर ज्यांचा बघायचा राहिला आहे सिनेमा त्यांनी लगेच बघायला हवा असं मला वाटतं. कारण की असं नको व्हायला की नाक्यावर, कॉलेजच्या कट्ट्यावर किंवा BCच्या ग्रुपमध्ये या सिनेमावर चर्चा होते आणि आपल्याकडे काही नाही त्या सिनेमाबद्दल बोलायला, असं नको व्हायला. त्यामुळे तुम्ही एकटे पडू नये इतर ग्रुपमध्ये, म्हणून तुम्ही हा सिनेमा बघायलाच पाहिजे. निश्चित सर, मी तुमच्याकडे येईन, कारण सोशल मीडियावर आम्ही खूप प्रमाणात बघतो की प्रत्येक जण व्यक्त होतोय की मला माझा शाळेतला दिवस आठवला. अनेकांना तर ती शाळा आठवली की जी आज जमीनदोस्त झालेली आहे, ती शाळाच नाहीये आज. मग हे सुद्धा त्यांना आठवलं. या निमित्तानं तुम्ही काय सांगाल? काही नाही, मला एवढंच वाटतंय की या वर्षाची सुरुवात फार सुंदर झालेली आहे आपल्या मराठी सिनेसृष्टीसाठीच. आणि मला वाटतंय आणखी सुंदर सुंदर चित्रपट येणार आहेत यावर्षी. मला वाटतंय यावर्षी मराठी सिनेसृष्टीनं एक रेकॉर्ड ब्रेकिंग कामगिरी करावी, प्रेक्षकांना ती
ती दिसावी, प्रेक्षकांनी ते येऊन पाहावं, आपलंसं करावं, मग पुढच्या वर्षी आणखी मोठं काहीतरी करता येईल. आणि मग मला असं वाटतंय 1-2 वर्षानंतर हा जो वाद आहे की साऊथचे सिनेमे बघा ते कसं करतायत, हा वादच पूर्णपणे नाहीसा व्हावा. आणि आपण म्हणजे तिथल्या लोकांनी सांगावं की ते मराठी सिनेमे बघा काय दर्जाचे बनवत आहेत, अशी चर्चा व्हावी, एवढीच इच्छा आहे, ज्याला आम्ही सुरुवात करून दिलेली आहे आणि पुढे सुद्धा आम्ही सगळे मिळूनच प्रयत्न करत राहू. याची जर एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की क्रांती ज्योती जे नाव आहे विद्यालयाचं, ह्या सिनेमाला द्यावंसं तुम्हाला का वाटलं? कारण क्रांती ज्योती या नावात पण खूप मोठा अर्थ आहे, ताकद आहे आणि इतिहास सुद्धा आहे, त्याबद्दल काय सांगा? ही उपाधी आपण क्रांती ज्योती ही उपाधी आपण सावित्रीबाई फुले यांना देतो. आणि ज्यांनी एवढा मोठा संघर्ष करून स्त्रियांना शिक्षणाची दारं खुली करून दिली आणि त्यासाठी प्रचंड मोठा संघर्ष केला, तो खूप सोपा नव्हता. अर्थात ज्योतिबा फुले यांची साथ होती. ज्योतिबा फुले हे त्यांचे गुरु आणि मग त्यानंतर शिकून सावित्रीबाईंनी ती परंपरा पुढे चालू ठेवली. तर असं वाटलं की इतका महत्त्वाचा विषय तर त्यांच्याशिवाय तो कसा पूर्ण होईल. सो त्याच्यामुळे खरं तर हा सिनेमा त्या दोघांनाच अर्पण आहे, त्या दोघांच्या शिक्षणातल्या कार्यासाठी अर्पण आहे. आणि क्रांती ज्योती असं म्हणल्या एक काहीतरी छान चांगलं होईल अशी एक आशा वाटेल असं काहीतरी साऊंड होतं. आणि ते फार महत्त्वाचं होतं की आपल्या चित्रपटाचं टायटल असं असावं की ज्यांनी असं वाटेल की सगळं नीट होणार आहे. आणि मला खात्री आहे की सगळं नीट होणार आहे. त्यामुळे ही सुरुवात आहे आणि 100% आशादायी चित्र आहे. चित्र बदलणार. सरकार, पालक, संपूर्ण महाराष्ट्र, प्रत्येक मराठीत बोलणारा माणूस हा आपल्या शाळेसाठी, आपल्या मराठी शाळांसाठी उभा राहणार याची मला खात्री आहे. निश्चितच त्याची सुरुवात झाली आणि अगदी सुरुवातीला या वर्षाच्या सुरुवातीला जसं सिद्धार्थ सरांनी म्हटलं की तुम्ही एक चांगला सिनेमा दिला, तुमच्याकडनं सुद्धा असेच आणखीन चांगले सिनेमा घडो ही या निमित्तानं तुम्हालाही शुभेच्छा देतो त्याच्यासाठी. आणि मुळात तुमचं खरंच जर कौतुक करायचं झालं तर तुम्ही आलात आमच्या कोकणामध्ये, आमच्या कोकणी माणसांना भेटताय. कारण आम्ही तुम्हाला एकतर इथे जे शूटिंगसाठी येतात त्यावेळी कुठनं तरी लपून छपून बघतो, त्या सगळ्या मागणं म्हणजे सगळे कॅमेरे असतात, सगळी टीम असते आणि त्यावेळी आमचा माणूस तुम्हाला कुठनं तरी बघत असतो. नाहीतर आम्ही तुम्हाला बघतो तर टी व्हीवर किंवा सिनेमागृहातच बघतो. आज पहिल्यांदा तुम्हाला प्रत्यक्ष भेटण्याची, तुमच्याशी बोलण्याची त्यांना संधी मिळाली. तुम्ही हा एक विचार केला या निमित्तानं. सगळ्या मराठीतल्या आमच्या कलाकारांनी सुद्धा असाच विचार करावा, फक्त शूटिंगसाठी नाही तर इथल्या लोकांना भेटण्यासाठी यावं. आणि तुम्ही पण असेच वर्षानुवर्ष म्हणजे वर्षाला असे 4-4 सिनेमे करून निदान 4 वेळा आमच्या कोकणात यावं ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे यश मागच्या 3 आठवड्यात तुमच्या ह्या सिनेमाला मिळतंय असंच यश यापुढेही मिळू दे. आणि एक मराठीतला एक म्हणजे आपण काही सिनेमांची जी नावं घेतो की जो एक कायम स्मरणात राहणारा सिनेमा असतो, तो पिक्चर कधी म्हणजे 25 वर्षानंतर सुद्धा म्हणजे अशी ही बनवाबनवीचं जर आपण नाव घेतलं तर तो आजही प्रत्येक जणांच्या हृदयातला सिनेमा ठरतो. तसाच हा सुद्धा सिनेमा हा प्रत्येकाच्या हृदयातला ठरेल, कारण तो प्रत्येकाच्या जीवनाशी, प्रत्येकाच्या बालपणाशी जोडलेला आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्या सगळ्या टीमला, आमच्या टीम कोकण सातकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.